राज आज्ञा सुसावण्य करून त्या मैकावतीच्या राजसिंहासनावर चाकता पारा करतोय. मै राजाची आज्ञा आहे. अकराध्वज अपरिचित अनोळखी व्यक्ती कुणी या मैकावतीत येऊ द्या तरी संवनात भेटला असेल की मैकावती राज आज्ञा सुसावण्य तुम्ही आमचं कर्तव्य आहे आणि तेच कर्तव्य नजरेसमोर ठेवून माझ्या प्रतीक्षा करतोय वैराच्या नक्की त्या दोन चांडाळांनी राम स्वामित्राचा टोल्या कर्म केलंय. आता त्याच मार्गाला या समानुष्ठाला मैकावतीत प्रवेश करावा. मला जायचंय लांब. जरूर तुमचा सगळे पुढे काम पण संप्रत तुमचा मी मार्ग रोखला गेला. त्याला कारण याला कारण एकच राजसाध्या शिरसामध्ये करून सापड्या राष्ट्रपतीवर ताकदा पारा करतोय. राष्ट्रपतीची आज्ञा मैकावतीत कुणालाही प्रवेश नाही. आणि मैकावतीत मला जायचंय. मैकावतीचा आज म्हणे आई आणि मई या दोघांनी माझ्या राजमार्ग टोल्या कर्म केलाय म्हणून त्याला शोधण्यासाठी मी जातोय. माझ्या मार्गातून बाजूला ठाकपणे उभा आहे आणि मार्ग रोखला गेला तो साधा सात रोखला करण्यासाठी नाही. आपली इच्छा असेल आणि त्या इच्छेच्या पोटी मैकावतीत प्रवेश करण्याचा धडा आपण कराल तर याच प्रकारचा शेवटी ठोसा ठोसा या न्यायाला मला लावावं लागेल. बऱ्या मुलाला मार्गातून बाजूला गेला मरता माणूस कुणी असू द्या त्याची शेवटची इच्छा पूर्ण केली जाते. बोल तुझी शेवटची इच्छा म्हणून तुझ्या जर दये मायेचा कोणी असेल तर दे त्याला हात. निदान या अंतिम समयी तरी तुला तो वाचवेल. या युद्धाच्या धुमसकडे मला आपण भूमीवर पडलं होय
आणि माझा शेवट करण्यासाठी आपण हाती गदा घेतली, पण शेवटची इच्छा हा माझा सहाय्य करता, मला या संकटातून मुक्त करता कुणी जर असेल, होय त्याला बोलाव. हा दिली असती मग आणि आलाही असता. आणि तो कोण असेल तर माझा जन्मदाता बाप, तुझा बाप, तुझा बाप, माझा बाप. तो जर इथं आला ना तुझ्यापेक्षा त्याला करीन साफ. काय बोलाव. मग नाही का कोण माझा जन्मदाता बाप असेल? कोण तुझा बाप? वज्रदेही हनुमान. डोकं फिरलंय. होय मी सांगतोय ना, असंख्य भगवान मला सहाय्य करता कोण असेल तर माझा जन्मदाता बाप म्हणजे वज्रदेही हनुमान. तोंडाला एक होते बोलतोय. हे सत्य मी सांगतोय. काय रे? काय ते? जन्म देणारा बाप. मी ब्रह्मचारी आहे. हा जन्म ब्रह्मचारी. पण असणार तुम्ही ब्रह्मचारी, मी माझे बाल ब्रह्मचारी आहे. तुम्ही बाल ब्रह्मचारी असणार का? पण तुम्ही कोण? तुमचा माझा संबंध काय? आणि तुम्ही एकाएकी माझ्यावर रागे भरले येता आता का? बाबाचं नाव विचारतास, काय नाव सांगितलं? वज्रदेही हनुमान. हो. तो मी वज्रदेही हनुमान. नमस्कार केलास, आशीर्वाद देतो. तुम्हीच म्हटलं पण मीच तो वज्रदेही हनुमान. मी वज्रदेही हनुमान. माझा बाप पण मला सांग, मी बाप तुझा कसा? होय. तसा माझ्या आईने सांगितलं म्हणून. तुझ्या आईचा डोका फिरला. खरं सांगतोय मी तुम्हाला. ए, मी जन्मताच ब्रह्मचारी, बाल ब्रह्मचारी. अगदी म्हणत मी जन्मताच तत्वाचा मी उपयोग केलाय. ब्रह्मचारी. पण माझ्या जन्माच्या आईने मला सांगितलं, ती म्हणजे माझी आई मगरी. तुझी आई कोण म्हणाला? मगरी. मगरी. माझ्या आईचं नाव माणसाला बोलताना काहीतरी विचारायला बोलावं. सत्य सांगतोय. अरे मगरी कुठं, तू कुठं, मी कुठं? माझी आई मगरी. आणि तिने म्हटलं होतं तुझा बाप वज्रदेही हनुमान. जवळ घ्या ना मला. तुझ्या आईनं तुला काहीतरी खोटं असं सांगितलंय. मी तुम्हाला पुण्याला पाहिजे होतं. तुझ्या आपला पुत्र आपल्याला भेटला म्हणून. ए! माझा कुणी पुत्र नाही. मी आज जन्म ब्रह्मचारी आहे. आणि ब्रह्मचारी व्रताची सांगता मी केली आहे. तुझी आई कुठे आहे? माझी आई. तुला काही विचारण्यापेक्षा तुझ्या आईला विचार. मग माझ्या आईला जर आपल्याला जाब विचारायचं असेल तर माझी नाही. तुझ्या आईला जाब विचारायचं आहे. जाच करी माझी आई आहे. कोणाला काहीतरी कोणाचं तरी नाव सांगते. खरं सांगतोय. हो माझे बाबा तुम्ही. आणि हे तर मला राग येतोय. हो, राग येतो. मग तुमचा राग शांत करण्यासाठी काही दिवसाचा माझाही प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर समजून घेणं हेच इथलं आहे. अर्थात चला माझ्या समवेत. तसं करायचं असेल, चला माझ्या समवेत. सतत आशेनं या किनाऱ्यावर येते. सदैव वाटतं मला की या क्षणी तरी माझी इच्छा पूर्ण होईल. म्हणूनच तर आज सुचलेले वेद त्यापेक्षा त्यांच्याबद्दल सदैव त्याला वाटलं की असं समजेल की कोणीतरी त्यांची वाट पाहते. पण काय येतील येतील हा ध्यास आहे. सदैव प्रत्येक वेळी बाळाच्या प्रश्नाचं उत्तर नाही. त्याला सांगितलं पण तरी पण या सागरतील सदैव मला वाटतं की आता नक्कीच येतील म्हणून प्रत्यक्ष मला मुलाचं वाटतं. पण हे सगळे मनोभास कधी एकदा आनंदात प्रगट होणार तेच मला कळत नाही. हो, तेच मला कळत नाही.
कळेना मला खरोखरच, पण बाबा मकरध्वज आपली काया पुढेच करून घेतो आई. हे मंगल आशीर्वाद. पण बाळा एवढे लवकर आलास का? अरे शंका वाटते मला. शंका? आणि आज एवढे उत्सुकतेने आलास. आई शंका मनाच्या ठिकाणी काय झालं? येणं साहजिक आहे. अरे तुझ्या माती कर्तव्य आहे. आणि ती जबाबदारी परिपूर्ण करत असताना एक आनंदाचं साकल्य वर्तमान माझ्या जन्मनाच्या आईला कथन करण्यासाठी पुनश्च तुझ्या भेटीसाठी मला यावं लागलं. पण बाळ गटाचं रक्षण करता करता या बेटाचा कोणीतरी रक्षक आहेस तू. गटाचं रक्षण करता करता एकाएकी कर्तव्य दूर सोडून ते इथपर्यंत हा आई साहजिक गेला. कारण ते एकच. काय? आई मी तुला काही वेळा प्रश्न विचारला ग. ज्या जन्माला त्या बापाचं नाव तू स्वाभिमानात सांगतेस की बाबा तुझा बाप प्रत्यक्ष वज्रदेवी हनुमान. मी तुला प्रश्न केला होतो मग आई सांग माझा तो जन्माला त्या बाप त्या बापाचं दर्शन मला का होत नाही? निराश होण्यास एक राय दिवशी तरी दर्शन नक्की होईल. आणि आई तो दिवस येण्यापूर्वीच आज तो दिवस माझ्या भाग्याचा ठरला. तुझ्या अर्धवट बोलण्याचा अर्थ मला कळला नाही. आई आई काय झालं असं? आई ज्या मकरात तू घडविलायस आणि प्रत्यक्ष राजकारणात माझ्या माती जबाबदारी संपली ती परिपूर्ण करत असताना असाच एक दिवस म्हणजे सांप्रत मैकावतीच्या ठिकाणी प्रवेश करण्यासाठी मुलगी माझी नाही ग. प्रथम त्या व्यक्तीचा मी मार्ग रोखला. कुणाचा? त्या व्यक्तीचा म्हणजे तो कोण? ती व्यक्ती कोण? अगं आपल्या सौभाग्याचे धनी माझे पिताश्री. त्यांचं दर्शन तुला झालंय. इथं त्या मैकावतीत त्यांनी प्रवेश केला. ही मैकावतीत प्रवेश केला नुसता नाही मग त्याचा माझा संघर्ष झाला. त्या संघर्षात प्रत्यक्ष हनुमंत मला खाली पाडलं गेलं आणि सर त्याच्या मुखातून शब्द बाहेर पडले. काय? या अंतिम समय तुला जर सहाय्य करता कोणी असेल तर त्याला हाक दे. मग काय म्हणाला? आई मी तुला हाक न देता सहज माझ्या मुखातून शब्द बाहेर पडले की या क्षणी माझा जगन्नाथचा बाप जर असता या बक्याची मुक्ता केली असती. मग प्रश्न केला कोणचा बाप? मग मी स्वामीवारांना सांगितलं माझा जगन्नाथचा बाप दुसरा काय म्हणाले? लाल बंद झाले वागानं. आणि खबरदार ब्रह्मचारी. माझा काय संबंध? ज्या माझ्या आईने मला सांगितलंय तेच मी त्यांच्या समोर बोललो. पण बाळा ते म्हणाले तो वज्रदेवी हनुमान मी म्हणून त्यांचे पाय धरले. म्हणजे त्यांचा अपमान. यातही त्यांच्या मनाचं समाधान झालं नाही. हे तुला कुणी सांगितलं असं म्हटल्यावर माझी आई मगरी तिला सांगितलंय. मग काय बोलले ते? मग तिला मला भेटायचं आहे. काय? मग त्यांची इच्छा परिपूर्ण करण्यासाठीच प्रत्यक्ष तुझा मान करत होत तुझ्यापर्यंत आलाय. एवढी दिवसाची इच्छा पूर्ण केलीस तू. तुझ्या मनाचं समाधान. सदैव हे डोळे त्यांच्या दर्शनासाठी असले होते. पण आज माझ्या बाळानं माझी इच्छा पूर्ण केली आहे. बाळा कुठे आहे ते? म्हणजे मी बाहेर उभे करून ठेवले. बाहेर? हा. अरे जा. माझ्या आईकडे सामान नाही. आईच्या आज्ञा घेतल्याशिवाय प्रवेश नाही म्हणून सांगितलं. अरे आज जा नको. मी तुम्हाला नमस्कार करतो. नमस्कार. पुन्हा नमस्कार नको. सांगते तू आता सारखा जर त्यांना नमस्कार करत राहिलास तर त्यांना राग येईल. त्यापेक्षा तू असं कर. तुझ्या कर्तव्यासाठी जा. मी नमस्कारच करतो. त्यापेक्षा तुझ्या कर्तव्यासाठी जा. माझं कसं आई? का? आई काय? बऱ्याच दिवसानं तुमची भेट झाली. आई बाप याच्यात काय झालं? त्यांचा तुझ्या मध्ये बसले. आता तू मध्ये बसू नकोस. आता तू तिथे बस त्या ताटावर. हा म्हणजे शंका नाही करणार. हो. येऊ मी. त्या आनंदाला बस. बरं आई खेळ. हो येतो मी. आईनं सांगितलं कर्तव्यासाठी जा.
आहेस ना पहिल्यांदा घडविलंस मला. मग माझी हात दे तुला जा अरे जा येऊ सांगितलं ना? अरे त्यांना हे विचार पण काय करू नाही, नको. चला इथं थांब. इथं थांबतो. अरे त्यांनी आज्ञा दिली काय आणि मी दिली काय जा बरं येतो आई. आनंदाने जा बरं येतो. सांगू नको. आई. अरे जा नक्कीच आहे तुम्ही. माझं ऐकायचं जा आता शेवटी मातृआज्ञा शिरसावन्न करणं आतापर्यंत हे माझं कर्तव्य. आतापर्यंत माझं ऐकत आलास ना मग जा आई हो तुमचा संपला की नाही? बस इथून पाठवू नकोस. मी माझं मी पुन्हा येईन तोपर्यंत माझ्या पिताजीचं दर्शन मला झालं पाहिजे. जा गेला का ए, मक्कारुल्ला! अहो मी इथं असताना का ओरडताय तुम्ही काय ओरडतोय? मी आहे ना तू आहेस ते मला माहित आहे. तुमची सेवा करायला इथं बघ. का? मला तुला काही विचारायचंय. अहो काही मेरी पद्धत एवढे दिवसांनी तुमची मला काहीतरी सांगते. एवढ्या दिवसांनी तुमची माझी भेट होते हो. जरा माझ्या बरोबर संबंध काय? एवढा मोठा मुलगा आहे तुमचा आणि संबंध काय हो. मी ब्रह्मचारी आहे. काय सांगते ना सांगते? सांगेन ना काय सांगेल? तुम्ही गप्प राहा मी सांगेन मी काय ते करेन सांग, सांग. तुम्ही अभय आहात. तू तरी बाईस. तुम्ही अभय. दोघं तुला. तुम्ही अभय. अभय. जवळ बसा. प्रेमानं मी तुमच्या बरोबर आहे. बसा हो बसा ना बसा ना काय बसा बसा नाही का? ओ बसा ना अहो अरे वाचू किती अहो किती क्षणांनी किती मासांनी माझ्या आयुष्यात पहिले किती संवत्सरांनी आपण एकत्र आलो असं असताना तुम्ही जिथं बसाल तिथंच मी बसणार नाही नाही आता असं ठरलं
आता असं ठरलंय काय ठरलं? तिथं तुम्ही तिथं तुम्ही तिथं मी. कट्यात घालशील मला कुठं तरी देऊ. अहो, तुमच्याकडे राहण्याची खूप इच्छा आहे हो. याच्यासाठी सांगते नको, नको. अहो असं काय अहो मी? असं काय करता मी काय म्हणतो तसं झालं माझं. काय झालंय शिव पडला आता पुढचं सांगत नाही. अहो काहीतरी बोलत होता. याला कारण आहे. अहो किती दिवसांनी यास क्षणी तू आलाय मी पाया बोलतो तुझ्या सोड. मग तुमच्या मला शंका निर्माण झाली नसती पण या शंकेचं निरसन मी करेन. तुम्ही मात्र इथं काय चाललंय? ते करणं सांगतो. सांगू ओढून का विचारता प्रेमाचा बसा ना तू बस. नाहीतर मी काय हो बसतो. बसा ना ऐका सांगते अहो मी बसतो. सांगू ऐका सांगते सांगते ऐका सांग म्हणताय का हो? लंका जाणून हो लंका जाणून देव मारुती हो. सागरावरी तो आला डोंगर तुझं डोंगर नाही तुझा निर्णय माझा फिरू आहे. ऐका ना तो मी तुला काय विचारतोय. काय तुझ्या मुलाचा बाप मी कसा. ते सांगते मी. कर्म माझं ऐका. हो हो. देव हो लंका जाणून हो देव मारुती हो देव या सागर तीरी जो आला आला. धर्मबिंदू असं टाकून मगरीने तो गिळला आणि म्हणूनच तर मकर ध्वजाचा पिता मारुती ब्रह्मचारी तो राहिला आकाश मार्गाला उड्डाण करताना खर्मबिंदू टाकला. हो तो मगरीने या खाल्ला मी म्हणून मुलगा झाला. हो तो काय म्हणू तुला. तुमची शपथ मुला झाली असती तर पुढचा सांगत नाही. पण हे जे काही झालंय ना ते तुमच्या धर्मबिंदूमुळे आणि याचा अनुभव मला आहे. असं असताना तुम्हाला जर पुन्हा घ्यायचा आहे बोलू काय बोलू. बोल बोल. तुमच्या धर्मबिंदूचा अनुभव तुम्हाला जर पुन्हा घ्यायचा आहे पुन्हा अनुभव. हो मग मी सांगते ते कराय हो खरं खरं. तुमची शपथ मला सांग. काय माझी शपथ नकोय. का हे जे तुम्हाला कथन केलंय तुमच्या देवाची शपथ माझ्या प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन सांग. हा हे मी कथन केलंय ते सूर्यप्रकाश एवढं सत्य. हो तुमच्या देवाची शपथ घेऊन सांगते प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन सांगते की तुम्हीच माझे सौभाग्य आहात. माझ्या पुत्राचे बाप तुम्हीच आहात आणि मी जे काही बोले ते सूर्यप्रकाश एवढं सत्य आहे. माझ्या ब्रह्मचारी व्रताला कलंक न लागता हो तू जे काय म्हणतेस त्याप्रमाणे तुझ्या मुलाचा बाप मी आहे. आहे नाही आहातच होय होय मानतो. आहे आहातच होय गो. होयच म्हणा. आता बसा ना होय होय हो. ऐका ना ओरडू नका. बायको समोर जर तुम्ही उभे राहिलात आणि मी जर बसून राहिले कुणीतरी जर या सागर तिरी पाहिलं नको ते म्हणतील मला तू बायको मला नवरा मानतेस मानते नाही आहात पण तुम्ही. मी आता पुढचं सांगत नाही. का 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 काय करू मी मी तुमच्यासाठी? ब्रह्मचारी आहे. अहो तुम्ही ब्रह्मचारी असाल हो पण काही का असेना कर्मचारी झालात ना. सांगितलं ना काय तुझ्या मुलाचा बाप मी आहे. आहातच आहातच अरे, असं नाही तो आहातच असं आहात. होय जाऊ येतो. आता कुठे तुझे म्हणते काय आता कुठे मला महत्वाच्या कामासाठी जायचं. आता कुठे सुद्धा जायचं नाही. आता इथेच राहायचं. हो इथं मी इथं राहणार नाही. का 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 इथं राहायला मला सांगते. का? मी इथं राहणार नाही. मी आहे ना. तूच राहायचो. का पण तुम्ही तर माझे पती आहात ना. हो मग मी तुमच्या बरोबर राहणार असं असताना तू म्हणतेस म्हणून मी तुझा नवरा आहे. पण मी बायको म्हणून तुला माझ्या बरोबर फिरविणार नाही. माझ्या अंगाला स्पर्श करायचा नाही. असं कसं तुम्ही पती आहात. बायकोला सांगतात की तुम्ही तू अशी कशी मला नवरा मानतेस. हा याला तुला काय नाही परिचय नाही ओळखी पण आता- नाही किंवा नाही भाषण. पण आता सांगितलं ना की तुम्ही माझे सौभाग्य आहात. म्हणूनच म्हणतो म्हणूनच तर ही स्वप्न आहेत. संसार हा सुखाचा मी अमृता
होय होय खात्री झाली खात्री झाली. आता विश्वास ठेव. पण मगरी काय मला इथं थांबता येणार नाही. का मला आताच माझ्या राघवाला शोधायचंय. राघवाला या मैकावतीचे राजे अय्या मैया बोल सुरारी माझ्या राघवाचं आणि सौमित्राचं चौर्य कर्म केले. त्याच्यासाठी या अथांग सागर मला पार करून या तुम्ही त्या मैकावती पर्यंत जाणार. हो हो त्या मैकावती पर्यंत ओ हा तर तट आहे. तुम्ही मैकावतीत तर प्रवेशही केला नाही. हा फक्त तट आहे. आणि म्हणूनच मला मैकावतीत प्रवेश करायचंय. थांबा सोडा. आपण तिथे जाण्याचा प्रयत्न कराल. हो आपण कसे जाणार सांगा मला. कसं म्हणजे काय आपण इथून उड्डाण करून जाणार आहात. हो नाही सोडा. आणि हे शक्य नाही. हे, आहा, मला माहितीये या इथपर्यंत या. चला लंक्यापर्यंत आपली उडी पोहोचली. लंक्याचे काय केलंय महावज्रदेही हनुमान त्या मैकावतीच्या रथावर थांबा सोडा. आपण असं म्हणता पण पहा आपल्या पासून किती दूर वर त्यापेक्षा जिथं आपला एवढे दूर मैकावती आहे त्यापेक्षा आतापर्यंत तिथून तुम्ही लंकेपर्यंत आलात. शतयोजने दूर